हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत बेंगळुरात तिरंगा यात्रेचे आयोजन। या यात्रेत भाजपचे राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमगेलो सहभाग। कारवार हर घर तिरंगा अभियानाच्या पार्श्वभूमीचेर आज बेंगळुरू हिंगा केसी जनरल रुग्णालया मुखाल्ल्या शासकीय शाळेलागी राज्याध्यक्ष श्री विजयेंद्र येडियुरप्पा हेमगेल हातीन तिरंगा यात्रेक सुरुवात झाली। या यात्रेत भाजपचे राज्य उपाध्यक्ष श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी सहभाग घेतलो। मल्लेश्वरम हांच्या 18व्या क्रॉस मैदानापर्यंत काढलेल्या या यात्रेत हातात अभिमानान तिरंगा ध्वज घेऊन शेकडो कार्यकर्ते तसेच देशभक्त नागरिक सहभागी झाले। यावेळार विरोधी पक्षनेते श्री आर अशोक, विधान परिषद विरोधी पक्षनेते श्री चलवादी नारायण स्वामी, राज्य सहप्रभारी श्री सुधाकर रेड्डी, माजी उपमुख्यमंत्री डॉक्टर CN अश्वथ नारायण, राज्य उपाध्यक्ष श्रीमती मालविका अविनाश, आमदार श्री के गोपालय्या सहित पक्षाचे पदाधिकारी आणि प्रमुख नेते उपस्थित असले। रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार। सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स। हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात। लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा। पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता। आमगेली दुकानात दर्जेदार दागिने योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा। अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात। ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा। आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात। अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा। रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक। खारगेजूग गावात उत्साहात चिखलमय मैदानातलो रस्सी खेच। कारवार ग्रामीण भागातल्या नागरिकांमध्ये क्रीडा भावना निर्माण करचे बरोबर पारंपरिक खेळाचे जतन आणि संवर्धन करच्या उद्देशान खारगेजूग गावात ग्रामीण क्रीडा महोत्सवाचे उत्साहात आयोजन केले। हो उपक्रम कौतुकास्पद असल्याचे क्षत्रिय कोमरपंथ समाज शिक्षण समितीचे अध्यक्ष देवीदास V नाईक यांनी सांगले। कात्यायनी बाणेश्वर युथ क्लब तर्फे आयोजित केलेल्या या अभिनव क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन करून देवीदास नाईक यांनी उल्लेख केले। या क्रीडा महोत्सवात ग्रामीण भागातल्या नागरिकांसाठी चिखलमय शेतात रंगलेली रोमांचक रस्सी खेच, लहान भुरग्यासाठी वेगवेगळे मनोरंजनात्मक खेळ तसेच थरारक व्हॉलीबॉल सामन्याचे आयोजन केले। चिखलाच्या मैदानात तरुणाबरोबर ज्येष्ठांनीही मोठ्या उत्साहान सहभाग घेत रस्सी खेचाचा आनंद घेतलो। या खेळान उपस्थित प्रेक्षकांचे भरपूर मनोरंजन झाले। या कार्यक्रमात भाजप ग्रामीण अध्यक्ष सुभाष गुंडगी सहित राजेश नाईक, विनोद नाईक, शशिकांत नाईक, बाळा नाईक, विठ्ठल नाईक, रमेश नाईक, राजेश यस नाईक, श्याम नाईक आणि किशन नाईक हेमी उपस्थित असले। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
सरकारी कर्मचाऱ्यांच्या 360 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. कारवार. उत्तर कन्नड आणि शिर्सी शैक्षणिक जिल्ह्यातल्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या SSLC आणि PUC परीक्षेत 90% जास्त गुण मिळालेल्या 360 गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रतिभा पुरस्कार देऊन गौरव केला. कारवार हिंगा देवेंद्र कल्याण मंडपात आयोजित कार्यक्रमात आमदार सतीश सेल हेमी विद्यार्थ्यांक मार्गदर्शन करताना केवळ गुणापेक्षा व्यक्तिमत्व विकास, आत्मविश्वास आणि संवाद कौशल्य ही महत्त्वाचे असा अशी त्यांनी सांगले. या वेळार SSLC मध्ये 625 पैकी 625 गुण मिळविलेल्या शिर्सीच्या तन्मया सुदर्शन हेगडे हेमगेलो विशेष सत्कार केलो. तसेच 100% निकाल मिळविलेल्या शाळा आणि महाविद्यालयांच्या मुख्याध्यापकांचा बी गौरव केलो. जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमी सांगले की पुढल्या वर्षात उत्तर कन्नड जिल्ह्यात SSLC आणि PUC निकालात राज्यात प्रथम क्रमांक मिळवूक जाय हजीसाठी सगळ्यांनी प्रयत्न करचे आवाहन त्यांनी केले. ಅವಿರತ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಇಂಥ ಸಾಧನೆ ಆಗಿದೆ ಅನ್ನುವ ಮಾತಿನೊಂದಿಗೆ ಈಗ ಸನ್ಮಾನ ಸರ್ಕಾರಿ ಹೆಮ್ಮೆಯ ಕ್ಷಣ. ಪ್ರೌಢಶಾಲೆ ಕಟೀಲ್ಕೋಟ್, ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರೌಢಶಾಲೆ ಚಿತ್ತಾಕುಲ, ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರೌಢಶಾಲೆ ಕೇರ್ವಡಿ, KPS ಅಮ್ದಳ್ಳಿ ಪ್ರೌಢಶಾಲೆ ತೋಡೂರು, ಸರ್ಕಾರಿ ಪದವಿ ಪೂರ್ವ ಕಾಲೇಜು ಅಗಸೂರು ಅಂಕೋಲ, ಸರ್ಕಾರಿ ಪದವಿ ಪೂರ್ವ ಕಾಲೇಜು ಅಳ್ಳಂಕಿ ಹೊನ್ನಾವರ, ಸರ್ಕಾರಿ ಪದವಿ ಪೂರ್ವ ಕಾಲೇಜು ಹೆಗ್ಗರಣಿ ಸಿದ್ದಾಪುರ. ಈ ಎಲ್ಲ ಶಾಲೆಯ मुख्याध्यापकರು ಅಥವಾ ಪ್ರಾಂಶುಪಾಲರು ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆ. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. घरालागी जाळात अडकेलो 10 फूट लांबीचो अजगर, सर्पप्रेमी खिंचान सुरक्षित सुटका. कारवार. घरालागी जाळ्यात अडकेल्या सुमार 10 फूट लांबीच्या अजगराची सर्पप्रेमीन सुरक्षित सुटका केल्याची घटना अंकोला तालुक्यातल्या हारवाड गाबितवाडा हिंगा घडली. राजेश गोपाल सादिये हमगे घरालागी जाळ्यात अडकेल्या अवस्थेत अजगर दिसून आयलो. ह्या कारणान या वाठारात भयाचे वातावरण निर्माण झाले. याबाबत तत्काळ सर्पप्रेमी प्रशांत कळस हेमका माहिती दिली. माहिती मिळताच प्रशांत कळस आणि सोमू हेमी तातडीन घटनास्थळावर वचून बचाव कार्य सुरू केले. जाळ्यात अडकेल्या सुमार 10 फूट लांबीच्या अजगराक कसलीही इजा न करता सुरक्षितपणे धरून तेमगेली सुटका केली. नंतर अजगराक मानवी वस्तीपासून पयस आशिल्ल्या सुरक्षित रानात सोडले. गोकर्ण हिंगा काडीच्या धडकेत महिलेचा जाग्यारीच मृत्यू. कारवार. गोकर्ण हिंगा राष्ट्रीय महामार्गावेल्या बर्गी हिंगा सोमाराक
रस्तो ओलांडतना कारीन धडक दिल्ल्यान 70 वर्साची महिलेचो जाग्यारच मृत्यू जालो. मृत महिलेचें नाव दुर्गी हरिकांत शशी इत्तल अशें आसा. महामार्ग ओलांडतना कारीन तेमकां जोरदार धडक दिली. अपघाताची माहिती मेळताच गोकर्ण पोलिसांन घटनास्थळार धाव घेवन पळोवणी केली आणि फुल तपास सुरू केला. कृषी जमनीत कृत्रिम पूरस्थिती. मंत्री लक्ष्मण सवदी हेमगेली घटनास्थळार भेट. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात शिरसी हिंगा राजकारव्यावेले अतिक्रमण तसेच शिरसी हुबळी रस्ता कामामुळे कृषी जमनीत उदक साचिल्ल्या परिसराची जिल्हा पालकमंत्री लक्ष्मण सवदी हेमी घटनास्थळार भेट देऊन पळोवणी केली. उत्तर कन्नड जिल्ह्यात शिरसी तालुक्यातल्या गौडळ्ळी वाठारात कृषी जमनीत उदक वचून कृत्रिम पूरस्थिती निर्माण जाल्ली आसा. याबाबत मंत्र्यान अधिकाऱ्यांकडच्यान माहिती घेतली. राजकालव्यावेले अतिक्रमण आणि रस्त्याचे काम अवैज्ञानिक पद्धतीन जाल्ल्यामुळे पावसाचे उदक योग्यरित्या व्हांव न वयता कृषी जमनीत साचत आशिल्ल्याचे स्थानिकान निदर्शनाक हाड दिले. घटनास्थळाक पळोवणी केले नंतर मंत्री लक्ष्मण सवदी हेमी राजकालव्यावेले अतिक्रमण तातडीन हटोवन पावसाचे उदक सुरळीत व्हान वयसाठी आवश्यक उपाययोजना करचे निर्देश अधिकाऱ्यांक दिले. भविष्यात या वाठारात कृत्रिम परिस्थिती निर्माण जाऊ जायना यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढचे तेमी अधिकाऱ्यांक निर्देश दिले. या वेळार स्थानिक आमदार भीमण्णा नाईक, येल्लापूरचे आमदार शिवराम हेब्बार सहित अधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित आशिल्ले. घर बांधतो असो वा घरात नवरंग दिवतो असो प्रत्येक गरजे खातीर एकाच विश्वासू ठिकाण PC महाजन दुर्गादेवी देवस्थान रस्तो सदाशिवगड कारवार. आमचे कडेन मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे वरायटीज ऑफ पेंट्स जसे इंटिरियर, एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स. तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज. टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध आसा. आमचे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध आसा. अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. PC महाजन, विश्वास आणि गुणवत्ता. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.